कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. हेस्कॉमच्या दुर्लक्षामुळे 15 एकर विसाची शेती उजात भस्म. कारवार. हळयाळ येडोगा रस्त्याच्या कडेक आयतवारा झालेल्या उजाच्या घटनेत शेतकऱ्याला मेळ 15 एकरपेक्षा जास्त उसाची शेती पूर्णपणे जळून खाक झाली. हेस्कॉम खात्याची सकयल्यान गेली विजेची तार उसाच्या शेताक लागिल्ल्यान ठिणगीवरून उज लागलो. काही क्षणातच या वाठारातली उसाची शेती जळून खाक झाली. या घटनेमुळे गरीब शेतकऱ्याक लाखो रुपयाचे नुकसान झाले असा. नुकसान झाले शेतकऱ्याली नावा आणि क्षेत्रफळ. माऊळ हनुमंत जावळेकर 3 एकर, सहदेव बोबाटी 2 एकर, तानाजी मराठे 3 एकर, नारायण अरेबेडकर 2 एकर, गुरुनाथ डमनगी मठ 4 एकर, महेश तोरलेकर 1 एकर असे एकूण 15 एकर वीस पिकाचे पुऱ्या प्रमाणात जळ नष्ट झाले. या घटनेविषयी बोलताना शेतकऱ्यांनी सांगले की हरिपैल सुद्धा सकयल्यान गेलेल्या वीज ताराबाबत हेस्कॉम खात्याकडे बरेच वेळा तक्रार करून सुद्धा कसली बी कारवाई केली ना. दर वर्षा अशा प्रकारची घटना घडते असून हेस्कॉम खात्याच्या गंभीर दुर्लक्षामुळेच अशी उदलागची घटना घडते राहतात असा आरोप शेतकऱ्यांनी केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. तण घेऊन वयची बोलेरो गाडी उजेच्या खांब्याक धडक दिल्ल्यान बोलेरो जळून खाक. कारवार. होन्नावर तालुक्यातल्या सालकोट जनता कॉलनी रस्त्याचेर तण घेऊन वयची बोलेरो गाडी विजेच्या खांब्याक धडक दिली. या अपघातात विजेच्या तारांतल्यान पडिल्ल्या ठिणग्यामुळे काही क्षणातच गाडयेक उज लागून गाडी पुऱ्या प्रमाणात जळून खाक झाली. घटनेची खबर मिळताच उज पालोवचे दल तात्काळ घटनास्थळाला येऊन उज पसरू दिनासतना उज आटोक्यात हाडलो. या अपघातात चालक आणि सहप्रवासी सुखरूप वाचले. मात्र मोबाईल आणि वाहनाची कागदपत्रा जळून सुमार 3.5 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे अंदाज व्यक्त केला. हुळसेकेरी हाळक्की ओक्कलगिरांचो वार्षिक भजन सप्ताह भक्तिभावान संपन्न. कारवार. गोकर्ण हिंगा हुळसेकेरी हाळक्की ओक्कलिगर समाजाचो वार्षिक भजन सप्ताह तारामक्की यांच्या केतकी विनायक मंदिरात मोठ्या भक्तिभावान आणि उत्साहात पार पडलो. 7 दिवस चलती आशिल्ल्या या भजन सप्ताहात दररोज सांजेर भजन मंडळ मंदिरातल्यान भजन कट्ट्याकडे मिरवणुकीन वयताले. या वेळार मार्गावेले नागरिकान आरतीकन भक्ताले स्वागत केले. अंतिम दिवसाक भजन मंडळान कोटी तीर्थिंगा पवित्र स्नान कन महागणपती महाबळेश्वर मंदिरासहित गावातल्या प्रमुख देवस्थानाक भेट देऊन दर्शन घेतले. नंतर भजन कट्ट्याचेर विशेष पूजा केली. धंपारा केतकी विनायक मंदिराच्या वाठारात पायस तयार करून सामूहिक भजनाचो कार्यक्रम पार पडलो. सांजेर केतकी विनायकाक दंडावळी विशेष पूजा अर्पण करून भजन सप्ताहाची सांगता झाली. भजन सप्ताहा दरम्यान देवळाकडे वयताना मडकी फोडचो कार्यक्रम तशेंच परतीच्या वेळार उंचाचेर बांदिल्ल्या केळीचे धड खेचून घेवची स्पर्धा भाविकांचे विशेष आकर्षण ठरली. मंदिरातली दीप रोषणाई, फुलांची सजावट आणि गणपतीची रांगोळी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले.
ದೊಡ್ಡ ಸಿಟ್ಟು ಇದೆಯಾ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटील्या चित्ताकुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. संत गतीचो महामार्ग, अर्थव्यवस्थेचेर अदृश्य परिणाम. कारवार. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्ग हो गोवा आणि उत्तर कर्नाटकाक जोडतो एक अत्यंत महत्वाचो जीवनदायी मार्ग असा. मात्र गेल्या 7 वर्षांपासून चालू असलेल्या संत गतीच्या आणि अपूर्ण रस्त्याच्या कामामुळे हो महामार्ग जणू ग्रहणग्रस्त जाऊन पडला. रामनगर ते अनमोड या घाट भागात बरेच जाग्यार रस्तो अर्धवट असा. खड्डे, मातीचे ढीग, उडची धूळ आणि वारंवार कोसळची दरडी ह्या कारणामुळे वाहतूक करचे फार असुरक्षित झाले असा. परिणाम अपघाताचे प्रमाण वाढील असून प्रवाशाक मोठो मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करचो पडता. ह्या महामार्गाच्या दयनीय अवस्थेमुळेच बरेच वाहन चालक पर्यायी रस्त्याचे वापर करूक लागलात. ह्या कारणान अंतर्गत रस्त्याचेर ताण वाढून हे रस्ते खराब झाले असतात. महामार्गाचेर अवलंबून असलेले पर्यटन व्यवसाय, हॉटेल उद्योग, फळा, दूध व्यवसाय आणि लहान व्यापारी मोठे आर्थिक संकटात सापडलेले असतात. प्रवासी थांबचे नसल्यान बाजारपेठ ओस पडला. प्रचंड धुळीमुळे श्वसनाचे आजार, दमा आणि डोळ्यांचे तक्रार वाढील असतात. ह्या कारणान नागरिकाल्या आरोग्याचेर गंभीर परिणाम जाता. ह्या सगळ्या कारणां लागून महामार्गाचे काम बेगीन पूर्ण करचे, धूळ नियंत्रणा खातीर योग्य उपाययोजना करचे आणि कंत्राटदाराचेर कडक देखरेख दवरचे अशी जोरदार मागणी स्थानिका खिंचान जाती आसा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा.
प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.